नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण व्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटेकर तुमचं सगळ्यांचं स्वागत करते। आता मी असे आचरा साईटवर आणि या भागात आपण बघणार आहोत की आपण कोणत्या प्रकारे फाउंडेशनचं काम करतो। त्यानंतर या ठिकाणी आपण मटेरियलचं सेटअप वगैरे कसं केलेलं असं, त्यासोबत भूमिपूजनाचे देखील आपण काही व्हिडिओ बघणार आहोत। तर ह्याच्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि सिंधुदुर्गातील घर बांधकामसाठी माऊली डेव्हलपर्सला नक्की संपर्क करा। आपण नंबर आपल्या स्क्रीनवर दिलेले असतात। माऊली डेव्हलपर्सच्या आपल्या आचरा साईटवर आपण येलो आणि आज आपण या ठिकाणी आता चौतरा खोदाईचं काम या ठिकाणी सुरू केलेलं असा। तर चौतऱ्याची जी खोदाई असते ती आपण 2 फूट रुंद खोदतो आणि 3 फूट खोली खोदतो। तर या ठिकाणी तशी रेग्युलर माती आहे, पण इकडे पूर्वी आधी जुन्या घरात कॉन्क्रीट केल्यामुळे आपल्या या ठिकाणी इलेक्ट्रिक ब्रेकर लावचो लागलो आणि त्यांना या पूर्ण कॉन्क्रीट फोडून मग त्याच्यानंतर आपण आतमध्ये या ठिकाणी टिकाव वगैरे वापरून सर्व जी चर ती आपण खोदतो। तर इकडे बघितलास तर या ठिकाणी कॉन्क्रीट पूर्ण केलेला आणि मग त्याच्यानंतर खाली या ठिकाणी आपली रेग्युलर सॉफ्टच अशी जमीन म्हणजे माती असा। थोडेफार या ठिकाणी दगड वगैरे निघतात जे भरावासाठी वापरलेले होते वगैरे ते, बाकी नॉर्मल तसा काही हार्ड नाही आहे, त्यामुळे रेग्युलर आपल्या टिकावण पण या ठिकाणी खोदाई होता। तर साईट ही सुरू करूच्या आधी आपण या ठिकाणी भूमिपूजन करून घेतला। तर भूमिपूजनचा जो दगड असा तर तो आपण या ठिकाणी ठेवलेलो असा आणि इकडून आपले किचन येणारा। तर आपण आग्नेय कॉर्नरला यो भूमिपूजनाचा दगड ठेवतो। तर पहिल्यांदा ज्यावेळी आपण कोणती पण साईट चालू करतो त्यावेळी पहिला भूमिपूजन करतो आणि मग नंतर कामाक स्टार्ट करतो। तर या ठिकाणी आता आपण भूमिपूजन केलेल्याचे व्हिडिओ थोडेसे बघा तुम्ही। सगळ्या देवांचं स्मरण करून नमस्कार करा। बसायला उठायला तुम्हाला अडचण होईल म्हणून सगळ्या देवांचं स्मरण करा। कुबेरांचं स्मरण करा। याच्यापेक्षा वयात पण मोठे सर्वे ब्राह्मण धर्म हा प्रारंभ घालणे नमस्ते देवेश नमस्ते गणेश नमस्ते राधार अर्जन प्रतिगृहिताम याच्याबरोबर एकत्र आधी घाल शिलाय नमो नमः हा बरोबर असतो हो गंधमाल्योदार घेऊन समर्पयामी परत दोनदा पाणी घाला। कर्पूर वाचगंधोजा मंदा किना समर्थ माचिनकांचा नता माझ्यात कविराच्या गंधाच्या म्हणून समर्पयामी गंगाधर सुदेवा पयोषणी नर्मदा देवी ही सापले गुणे शिवाय नमो नमः आवाज देवता नमो नमः सुरासुवा ब्रह्म विष्णुतावतारं मुरजनहरं सदा वसंत वरदयारण्ये भगवान नमामि आवाज नमो नमः कर्पूराति दीपं समर्पयामि रक्षांधर। बघा देवा आकार कुलस्वामिनी गुरुदेवता त्याचप्रमाणे भवानी शंकर महामृत्युंजय महारुद्र रामेश्वर ग्रामदेवता ग्रामदेवी कुलसाई देवता सर्वाधिपत्य पुरुष महादेवता वाडी प्रमुख मंचंद्र वाडळी पहा देवता समस्त असलेले सूर्यकांत सुरुवात केलेली आहे। त्यानिमित्त सुरुवातीला दुमान देवानाचा मानाचा नरबडा ठेवून कार्यारंभ करून आज जे काही जेव्हा सेवाचाकरी केले ते आपली तुमच्या चरणाकडे सेवाचाकरी अर्पण करता पावन करून घ्या। केलेल्या सेवेचं शुभचित पुण्यफळ असलेला संपूर्ण परिवार कुटुंब व्रत करून द्या। लेकरांच्या मनातल्या इच्छा आकांक्षा हात जोडून तुमच्या मागत आहेत। त्याच्यावर पूर्णपणे राजवाद यांच्या एका इच्छा आकांक्षाच्या परिवार काम म्हणजे महागणपती संपूर्ण टाकायचं। पाठला जरा नुसता हात लावला मित्रांनो, प्रत्येक काम चालू करण्यापूर्वी आपण त्या ठिकाणच्या ग्रामदेवतेचा देखील आशीर्वाद घेतो आणि यासाठी आपण इला आचरा गावातील ग्रामदैवत असलेल्या श्रीदेव रामेश्वर या मंदिरामध्ये तर या ठिकाणी आपण श्रीफळ वाढवून गाराणा घातला आणि यानंतरच आता आपण पुढे फाउंडेशनचं काम सुरू करणार आहोत। तर भूमिपूजन झाल्यानंतर आपण या ठिकाणी लावून आणि मग फाउंडेशनचं काम सुरू केलं। भूमिपूजन झाल्यानंतर आपण या ठिकाणी लाईन आउट करून घेतला, पण सध्या पावसाचे दिवस असल्यामुळे आपण या ठिकाणी चिरे लावून घेतलेले असत। तर ही आपली असा एक्सटर्नल लाईन, त्याच्यानंतर इकडून देखील आपल्या रूमचे लाईन आहेत। हे सर्व टॉयलेट बाथरूमचे रूमचे आणि किचनचे संपूर्ण लाईन आउट असा। या ठिकाणी देखील एक रूम आपली येतेली आहे आणि फ्रंट साईडला आपलं असा हॉल आणि त्याच्या पुढे असा व्हरांडो। तर या ठिकाणी असं आपण लाईन आउट करून घेतला। तोपर्यंत आपण एक दगड लावून देखील ठेवलेले असतात। साईट क्लीन करून झाल्यानंतर या ठिकाणी आपण रवाळी टाकलेली असते जे आपण फाउंडेशनसाठी वापरणार असो।
तर जसं आपली पूर्ण चौथऱ्याचं काम चालू आहे तसे आपण ही यूज करून मग त्याच्यावर सोलिंग करणार आहोत. पाण्याच्या व्यवस्थेसाठी आपण या ठिकाणी एक रॅम्प केलेलो असतं, तर याच्यावर आपली 2000 लिटरची टाकी बसणार आणि त्याला आपण कनेक्शन करून ह्या संपूर्ण साईटसाठीचं पाणी यूज करणार असो. त्यानंतर चिऱ्याचा स्टॉक आपण इकडे केलेलो असा, जेणेकरून बांधकाम कामगारांका जवळ पडत. तर या ठिकाणी आपण चिरे मागवलेले असत आणि चिऱ्याची साईज असा आपली 7 इंच असा आपली रुंदी, त्याच्यानंतर 9 इंच असा जाडी आणि एक 14 इंच असा लांबी. तर ह्यो पळसम जो दगड असा तो आपण मागवलेलो असा आणि या ठिकाणी असं आपण स्टॉक करून ठेवलेलो. त्यानंतर इकडे असा वाळू, तर वाळू आपण या ठिकाणी 2 प्रकारची मागवलेली असते. तर कॉन्क्रीटसाठी म्हणजे आपला जो फाउंडेशनमधला PCC असणारा आणि फ्लोरिंग PCC असणारा, त्याच्यासाठी आपण ही जाड वाळू मागवलेली असा कालावल आचराची. आणि त्यानंतर जर आपण बांधकाम करणार आहोत तर त्या बांधकामसाठी या ठिकाणी बारीक वाळू मागवलेली असं. तर दोन्ही वाळूमध्ये तुमका डिफरन्स बघू शकता. ह्याच्यामध्ये थोडेसे जरा सिम्पले जास्त आहेत, तर ते काही ट्रिपमध्ये सिम्पले जास्त येतात, काहीमध्ये कमी येतात, तर हे आपल्याला चाळून वापरूचे लागतात. त्यानंतर या ठिकाणी असं आपलं खडीचं डेपो, तर खडी आपण या ठिकाणी असे स्टॉक करून ठेवतो आणि वाळूचे असतात ते ह्या एरियामध्ये स्टॉक करणार आहोत. सध्या 8 दिवस पाऊस पडत असल्यामुळे या ठिकाणी संपूर्ण पाणी साठला, त्याच्यामुळे आपले संपूर्ण जे स्टॉक करूचे मटेरियल होता त्याची ट्रिप काय येत नाहीत आतमध्ये. आपली गाडी पण आपण त्या ठिकाणी लांब पार्क केली आहे, कारण इकडे थोडंसं चिखल होता गाडी वगैरे इली की, आणि त्यामुळे लोडची गाडी असतात त्या ठिकाणी बसण्याचे चान्सेस असतात. तर म्हणून आपण मटेरियल होल्ड केलेला असा. आत्ता पुरता लागणारा जो मटेरियल आता आपण आधीच आणून ठेवला पहिल्यांदा, त्याच्यामुळे आता आपण प्लीनपर्यंत आरामात या ठिकाणी काम करू शकतो. आता जस्ट आपण ही चर खोदलेली, पण गेले 8 दिवस पाऊस पडता त्याच्यामुळे माती पूर्ण लूज झाली आहे आणि ह्या जुन्या घराचा चौथऱ्याचा बांधकाम होता, तर त्याच्या खाली आपण या ठिकाणी खोदल्यामुळे त्या ठिकाणी जी चौथऱ्याची लाईन होती तर ती पूर्ण या ठिकाणी कोसळली आणि सोबत या ठिकाणी जे आपण माती ठेवलेली फाउंडेशनमध्ये टाकूसाठी खोदलेली तर ती देखील या ठिकाणी खाली पडलेली असतात. तर ह्याच्या पुढे आपल्या पुढचं चौथरं खोदताना खूप काळजी घ्यायची लागणार. त्याच्यामध्ये एक चौथऱ्याची लाईन, त्याच्यानंतर वरची आता आपल्याला पहिल्यांदा माती काढूची लागतली आणि मग ते दगड काढून मग आपल्याला ही संपूर्ण चर पुन्हा खोदूची लागतली. तर ह्या सकाळपासून खोदलेला होता, तर आता आपल्याला पुन्हा ही सर्व माती उपसून या ठिकाणी बाहेर काढूची लागणार. चला, असे प्रॉब्लेम्स येतच असतात, पण नशीब सचिनच्या पायाक जास्त काय लागला नाही, खर्चाटला आणि थोडासा जरा मुकोमार लागलो. संध्याकाळचे 5 वाजले, त्यांनी काम आपण बंद केला, कारण जी संपूर्ण चर होती ती सचिनच्या पायावर पडली, दगड वगैरे, तर त्याच्यामुळे आपण काम स्टॉप केला. तर आता उद्या करतलो, पण पहिल्यांदा आधी सचिनला काय लागला वगैरे काय तर बघतलो. आधी नॉर्मली तर वरच्यावर खर्चटलेला असा पायाक, पण बघूया काही इंटरनल मार वगैरे लागला असं तर पुन्हा त्रासदायक काम होतं आता. त्यामुळे आपण पुन्हा आता चाललो घराकडे. आचरामधील आपल्या नवीन साईटवर दिवस 3रो, तर 3ऱ्या दिवशी आपली आता ऑलमोस्ट एक 70% चरी आपली कंप्लीट झालेली असा. तर या ठिकाणी असा हॉल, त्याच्यानंतर इकडे असं टॉयलेट बाथरूम, या ठिकाणी बेडरूम असा आणि इकडे असं आपलं किचन आणि त्याच्या बाजूक आपलं स्टेअरकेस कॅप म्हणजे जिना टोपी आणि त्यानंतर इकडे एक आपली बेडरूम. तर ही ऑलमोस्ट आपली चरी कंप्लीट झालेली असा. आणि या ठिकाणी समोरच्या साईड एक व्हरांडा, तर त्याची ग्राउंड लेवल खाली असल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला जास्त खोदाई येणार नाही. बाकी मेजर आपला एक्सकेवेशन इकडेच होता. तर आता ऑलमोस्ट आपलं काम चालू आहे. पावसाने देखील खूप साथ दिल्यानं आपल्या 2 दिवस मध्ये सरीवर पाऊस होतो, पण आता कालपासून पाऊस नाही तेवढा. आज तर वातावरण पूर्ण क्लिअर, एकदम ऊन पडलेला असा. आणि इकडे या ठिकाणी आपल्याक आता हे बोल्डर शिफ्ट करूचे असतात, तर ते बोल्डर असतात तर ते या ठिकाणी आपल्याक फाउंडेशनमध्ये खाली सोलिंगसाठी टाकूचे आहेत आणि मग त्याच्यानंतर ती जागा मोकळी झाल्यानंतर या ठिकाणी जर आपलं बेडरूम आहे त्या बेडरूमची आपण लाईन आउट करणार आहोत. तर पहिल्या दिवशी आपल्या इकडची जी चरी आहे त्या चरीमध्ये या बाजूची माती पडल्यामुळे इकडे आपल्याक 1 दिवस एक्स्ट्रा गेलो, म्हणजे 2 कामगार त्या ठिकाणी एक्स्ट्रा गेले. पण आपण पाऊस नसल्यामुळे या ठिकाणी कामगार देखील वाढवले आणि पूर्ण मॅन्युअली ही आपण चर खोदून घेतलेली असा. JCBने या ठिकाणी काम करू शक्य होता, पण काही चर असत ते आपल्याला मिळाले नसते, जसे की आडवे चर आपण JCBने मारला असतो, पण हे उभे लाईन्स असत तर त्या ठिकाणी आपल्याला काम करू शक्य झाला नसता, कारण बाजूकच्या या ठिकाणी घरा असत 1, 2 आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी 3. तर अशी संपूर्ण ही घरा असल्यामुळे साईडने आपल्याला JCBने काम करणं इकडे पॉसिबल नाही. आणि एकदा JCBने आपण काम केलं तर जी केलेली लाईन आउट ती पण पूर्ण डबल करूची लागता,
कारण पूर्ण ज्यावेळी JCBची मुवमेंट होतं त्यावेळी त्या ठिकाणी ती लाईन आउट पुसला जातं. तर लेबरने ज्यावेळी आपण मॅन्युअली काम करतो त्यावेळी आपल्या परफेक्ट सगळं म्हणजे जे आपली लाईन आउट असतात ती पण जात नाही, ते व्हावी तेवढे आपल्या पूर्ण चर खोदूक येतात. त्याच्यामुळे आपण या ठिकाणी मॅन्युअली मॅन्युअली आपण चर खोदूचा ठरवला. JCB लावलं तर काम लवकर एका दिवसात आपला झाला असता, पण याच्यासाठी आपले 5 ते 6 दिवस लागणार होता. आज 3रा दिवस आहे. उद्याच्या दिवसात आपली ऑलमोस्ट इकडची चरी आणि व्हरांड्याची चरी एक कंप्लीट होईल. त्याच्यानंतर एक दिवस आपल्या सोलिंगसाठी लागतलो आणि एक दिवस आपलं PCCसाठी, म्हणजे अजून आपल्या 3 दिवस काम असतं. मग टोटल आपला 7 दिवसात ही पूर्ण फाउंडेशनची चरी, त्यानंतर आतला सोलिंग आणि PCC, तर ही कामं पूर्ण कंप्लीट होणार आहेत. आणि त्याच्यानंतर मग आपला फायनल बांधकाम चालू होईल. तर ज्यावेळी आपला बांधकाम चालू होईल त्यावेळी आपण तुमका रूमचे जे इंटरनल मेजरमेंट्स असतात, तर किती बाय कितीचे आपण रूम पकडलेले असतात त्याचे संपूर्ण डिटेल देऊ. कारण आता या ठिकाणी तशी आयडियाच येणार नाही की आपल्या कोणते कोणते रूम किती किती साईजचे असतात ते. तर त्याच्यासाठी आपले पुढचे भाग असतले या घराच्या कन्स्ट्रक्शनचे, तर ते नक्की बघा. तर आता आपल्या या ठिकाणी पाण्याची देखील व्यवस्था झालेली असा, टाकी देखील आपण बसवलेली असा आणि त्याचा प्लंबिंग देखील झालेला. त्याच्यामुळे आता आपल्या पुढच्या कामासाठी या ठिकाणी पाण्याचा काही एक प्रॉब्लेम नाही आहे. कारण याच्या आधीच्या कामासाठी आपल्याला पाणी लागणारच नव्हतं, पण आता ज्यावेळी आपण खाली PCC करणार आहोत आणि त्याच्यानंतर मग आपण या ठिकाणी बांधकाम करणार, भराव करणार, मग त्याच्यासाठी आता आपल्या यापासून पाणी पूर्ण लागणार आहे. तर आपण 2000 लिटरची टाकी ती मालकांनीच या ठिकाणी बसवलेली असा आणि त्याका पूर्ण प्लंबिंग कनेक्शन करून या ठिकाणी जे एक्सटर्नल एक पाईप आता त्याच्यासाठी पंप वगैरे जोडून ठेवलेलो आहे. तर असं आता आपल्या या ठिकाणी काम जर आता रनिंगला लागलेलं असा, तर कामगारांनी थोडीशी विश्रांती घेतल्याने, कारण भरपूर ऊन पडता. सकाळी जवळपास लवकर येऊन 7:30 वाजता येऊन या ठिकाणी काम चालू करतात, जेणेकरून उन्हाच्या आधी तेवढं त्रास नाही होत आणि त्याच्यानंतर जरा लेटपर्यंत पण या ठिकाणी काम चाललं. तर असंच आपल्याला काम करूचं लागतं, कारण आपण देवगडवरून या ठिकाणी येऊन काम करतो तर कामाचा स्पीड आपल्याला देखील त्याच प्रकारे मेंटेन ठेवायचं लागतं. नाहीतर एवढ्या लांब येऊन या ठिकाणी एवढे कामगारांका काम तेवढा परवडत पण नाही. तर ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये देखील आपण तुमका असेच सर्व अपडेट आपण देत राहणार आहोत. त्याच्यासाठी आपली पुढची व्हिडिओ नक्की बघा. सिंधुदुर्गात घर बांधकामासाठी माऊली डेव्हलपर्सला नक्की संपर्क करा. आम्ही आमचे नंबर स्क्रीनवर तुमका देऊन ठेवलेलेच असतात.